Welcome students. Today we will discuss the solved example about the logarithm. Yesterday we see the some properties. And one more thing is base, change of base form. After change of base form, then we can show the log of a to the base b is an asset. But I can convert this base as 3. I can write log of a to the base and denominator log of b to the base. Take the same base. We get the same base there. You should ask the brother guy about the base change. So, you can apply the base to your B. But after the base, you can go and do it. E. Well, a big change of base for us. And even log of A to the base, I can write 1 upon log of B to the base. As the human log to make it here. But if there's a log of a child, you should enter the base class. One upon log of b to the base as a new will take up the color and find the answer to the answer to the solution. But who can I say? 2 log of a raised to 4 to the base, log of b raised to 3 to the base, log of c raised to 5 to the base, a is equal to 120. That is the answer. Now we consider the LHS. LHS carry 2. Log of a raised to 4 to the base of b, log of b raised to 3 to the base c, and log of c raised to 5 to the base of e. And one, pa, the high character of the Sunday, the Apur Kai Gopash, the Tabak, the Samuel, the log of a raised to some h to the base b. That's the kind of the power of the I can write this as x log of b to the base as this rope of the final power of the power of the unit by the power of the unit 2 h power of the 4. I can write this as log of b to the base b h power of the 3. Here we write the log of b to the base 3 h power of 5 would be log of c to the base. आता मी सगळ्या अंकांचा एकत्र गुणाकार मला करता येऊ शकतो. सगळेच गुणाकाराच्या स्वरूपात आहे. कोण मी गुणाकार किती इथे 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 गुणाकार केला तर आणि मग याचं रूपांतर आपण चेंज ऑफ बेस फॉर्म मध्ये करूया. काय करताय इथं सुद्धा आपलं लॉग लॉग दिसत नाही. उत्तराच्या बाजूला आपलं लॉग दिसत नाही. याचा अर्थ याचं काय केला असेल? चेंज ऑफ बेस केला असेल आणि सगळ्यांचा बेस आपण ई घेणार आहोत. मुझे वर्गीय उत्तर का मिले log of a to the base divided by log of b to the base मिलेगा into log of b to the base. अतः बेस ई नहीं लग दिल चाहते कारण अपन कैसे बेस लीव नहीं कैसे बेस क्या सो ई आस पर चला अपन ने चल लग धमा समझ मुझे पता log of b log of b फिर डिवाइड द log of c और लास्ट इज log of c upon log of each other. Rather than change of base. What the form of the line of change of base. I'm going to get a pile of the lila. I think it. At the pile of the lila, the most halicus. He kissed for the money against the lily. He kissed for the money against the lily. He kissed against the lily. And who put the line of the lily? One line to do. It's this. And one of the that is on the camera. सपोज बायोलॉजी बेस चेंज ऑफ बेस फॉर्म त्यानुसार आपण या ठिकाणी याचं उत्तर सुद्धा पाठ करू शकत काहीच अर्थ त्याच्यामध्ये आपल्याला असणार नाही. पुढचं एक्झाम्पल पाहिजे. फाइंड द डोमेन ऑफ सच लॉगरिथमिक फंक्शन. लॉगरिथमिक फंक्शनचा डोमेन आपल्याला पाठ करायला सांगायचं. पाहूया काय होतं तर सोल्युशन given that calculate number of x the form x equal to log of x square minus 4 to the base x plus 5. ठीक हा काय दिला आपल्याला त्याचा फार प्रॉब्लेम दिला. आता वी नो दॅट वी नो दॅट काय म्हणायचे समजा आपल्याला एक लॉग काढायचा लॉग ऑफ एक्स द बेस यासाठी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक असतात.
आपला
x-axis आहे, याच्यावरती y-axis आपण गृहीत धरतो झिरो आहे, इथं झिरो, इथं 1, 2, 3, 4, 5, 6 x-axis आहे. आपण दोघं जातो म्हणजे x-axis पडकडे जातो -1, -2, -3, -4, -5, -6. इथं काय सांगितलं आपण, एक सपन पेक्षा मोठा असलं पाहिजे, -5 पेक्षा मोठा, म्हणजे आता 5 ला वळायचा, म्हणजे 5 हा इथं 5 डॉटला आहे का, एक्झॅक्टली इकडचं बघा दिसलं का, कोणापेक्षा लहान असलं पाहिजे -2 पेक्षा लहान, इकडं असलं का, आणि काय होतंय -4 एक्झॅक्टली -4 नको, इकडं दुसरं करू शकतो, कोण वगळलाय का आता, आणि वगळतो -4 वगळतो, त्याची किंमत आहे -4 हा भाग वगळला, म्हणजे हा भाग तुम्हाला उत्तराला चालेल, ओके हा भाग देखील चालेल दोन पर्यंत. त्याच्यानंतर पुढे काय सांगितलंय, तो आणखी कोणापेक्षा मोठा असा पाहिजे, दोन पेक्षा इकडचं सगळ्याला आपण काय दोन्ही मिळून सोडू शकतो, आणि जर आपण इथे एकत्र करणं आपलं जर जर झालं तर कसं करू बघा, लक्षात द्या काय सांगतोय, कुठपासून कुठं पर्यंत जायचं मला, एक स्विच बिल लागू पहिलं किती -5 to -2 पर्यंत सांगितलं, -4 तू काय करायचा वजा करायचं, आणि युनियन नाही बरं बरोबर त्याची युनियन होणार आहे तर 2 to 3 काय त्याला काय म्हणून बघा मी कसं घेतलंय, पहिलं इथं काय येतं -5 to -2 पर्यंत घेतलं, पण कोणाला वगळला सिंगलटन -4 लावला तो नको येते आपण, आणि इथं पुढे घेतला युनियन घेतली कारण कंटिन्यू राहत नाही ना, म्हणून काय करा तर आपलं युनियन घ्यावं लागतं पुढच्याचं, म्हणून 2 किती घेतला आपण इन्फिनिटी पर्यंत, पुढचा भाग देखील काय होईल या ठिकाणी सिलेक्ट केला, तो कसा आला काय शंका, ओके पा फंक्शन, आता कोणत्या प्रकारचं फंक्शन, ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन, आता खरं तर पेपर फर्स्ट मध्ये आपण ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन चॅप्टर नंबर 2 मध्ये सगळं पाहिलं, आणि आता कोणकोणते ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन असते चॅप्टर, तर पहिले साईन एक्स, कॉस एक्स, टॅन एक्स, त्यानंतर कॉट एक्स, कोसेक एक्स आणि सेक एक्स, दीज आर ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. आणि मग आता डोमेन कोणता आहे, तर या दोघांचा डोमेन काय, आर आर बोलल्या कोणते एलिमेंट आहे, मात्र कोड रेंज मध्ये मर्यादा आहे, किती -1 to 2 पाचची रेंज किती असते साईन आणि पाचची दोघांची रेंज किती असते -1. आता व्हॉट अबाउट टॅन, तर टॅन काय म्हणतो आर घेऊ शकता, पण तुम्ही काय बोला पाय बाय 2 च्या पटीतलं संख्या काय करा आपल्याला बघा म्हणजे एन टाइम्स पाय बाय 4, ठीक आहे ना, कारण वाढवा प्राइस प्लस 1 टाइम्स पाय बाय 2 काय करा 4 होता, ते कुणी सांगितलं पाय बाय 2 ला त्यांची किंमत येत नाही, हा तुमच्या रिअल नंबर मध्ये वाढवा लागला, आणि तेव्हा उत्तर तुमचं काय म्हणून असते रिअल नंबर, त्याची रेंज काय म्हणून, आता तुम्हाला डोमिनल रेंज कळायला आले काय असतं, कॉट थिटा, कॉट थिटा बाबत आपण चर्चा करू, कॉट काय सांगतो आर मायनस काय का झिरो वगळा सगळं एन पाय वगळा ट्वाईस एन पाय एवढे वगळा रेंजची किंमत झिरो घेतली, 3 घेतली जर उत्तर म्हणजे सगळं एन पाय आला तरी चालला असतं, हा पाय घ्या
Kavala is applied to yin parabola. Kuna se parabola is yin par? Cosine. Mujhata kaam ya samjho. Yin chi ki mujhse lo liye. Tar uttar kya hai? Infinity. Yin chi ki mujh paayegi nahi. Uttar kya hai? Infinity. Bolo ye baga check karo. Kal kaas ho to par to pa bana kya hai? Cosine sa pa sine. आता पायला साइन जो असतो सगळ्यात किमतीला 3 पायला असतो 4 पायला असतो 2 पायला असतो त्या सगळ्यात किमतीला काय असतो 0 असतो म्हणून इथे काय म्हणले n पाय म्हणून आणि हा जो n आहे व्हिच इज बिलॉन्ग टू इंटीजर तो नाही तो नंबर म्हणून करता ओके नाही बिलॉन्ग टू आम्ही व्हिच इज इंटीजर म्हणून तरी चालू शकतो कारण इथे अडचण ओके okay, हा देखील काय दाखवतो तुम्हाला याचे दोन मिनिट काय काय करणार नाही तुम्हाला परंतु छेदामध्ये काय आला साई म्हणजे एन पाय घ्यायला ओके एन लग नॅचरल नंबर आणि याची मात्र रेंज किती असेल आर असेल पण त्याच्यातून काय वळवा लागतो माहिती का ओपर इंटरवल मायनस वन टू वन कोणाला ओपर इंटरवल मायनस वन टू वन आता इथे काय होणार जो बंद करून तुम्हाला किती येतं कोसेकची किंमत पण येते वनच्या आत मधला भाग वळला दोन्ही बाजूचा ती रेंज असते सेम बाबत जर सांगायचं झालं तर काय होतं रे ट्वाइस एन पाय बाय एन प्लस वन टाइम्स पाय बाय ही किंमत बघा एन बिलॉग मॅक्सिमम आणि मग आरची किंमत काय म्हणजे इथं काय आलं आर इथं बदल तसं असेल किती आर मायनस मायनस वन टू वन असा आपल्याला विचार करावा कळालं ओके ठीक आहे त्या पद्धतीने आपल्याला त्याचा विचार करावा लागतो ठीक आहे आता थांबा एक मिनिट इथे इंटीजर ज्या प्लस मायनस मध्ये पण किमती चालतात पण त्याचा नंबर म्हणजे आपण काय करतो तुम्ही मला दाखवत आहात इंटीजर इंटीजर म्हणजे काय प्लस वन मायनस वन पण त्याला किंमत चालू ओके आता पा आता आपण शिकायचं अल्जेब्रा फंक्शन फंक्शन आपण जसं आता पहिले दुसरं दुसरं आपण नंबर शिकलो माहित ना म्हणजे आधी आपला अंक कशी ओळख झाली झिरो कशाला म्हणायचं वन कशाला म्हणायचं टू कशाला म्हणायचं त्यापेक्षा सगळ्या शापनांक यांची ओळख करून घेतली ठीक आहे म्हणजे हे किती पर्यंत अंक आहे नऊ पर्यंत मग ह्या अंकांपासून डिजिट्स आपण नंबर्स तयार केले अकरा झाला दहा झाला अकरा झाला बारा झाला नव्वद झाले शंभर झाले हजार झाले अशा आधी आपल्याकडल्या अंकांची आतापर्यंत ओळख करून घेतली त्याच्यानंतर काय करावं आम्ही त्यांच्यामध्ये बेरीज करावा अंकांमध्ये काय करावं आम्ही बेरीज करावं हे करू शकलो आम्ही नंतर त्याच्यामध्ये वजा करावा नंतर गुणाकार करावा नंतर भागाकार करावा म्हणजे अशा सगळ्या प्रोसेस करू शकलो आम्ही आत्ता पहिले दुसरीमध्ये तिसरीमध्ये शिकलो आहे बरोबर म्हणजे जसं आम्ही अंकांचा अंक आम्हाला माहित नव्हते पहिलीपर्यंत किंवा नर्सरीपर्यंत तिथपासून आम्ही अंक अंडरस्टँड केले संबंधित नंतर बेरीज केली वजा केली बाजार केला गुणाकार केला तसं फंक्शन आम्ही पहिल्यांदा पर्यंत शिकतोय पण फंक्शनच्या मध्ये देखील काय असलं पाहिजे अल्जेब्रा असला पाहिजे बेरीज कशी होते गुणाकार कसा होतो बाजार कसा होतो जसा कॉम्प्लेक्स नंबर आपण पाहिला त्याच्यामध्ये कॉम्प्लेक्स नंबरची बेरीज कशी होते गुणाकार कसा होतो वेगळंच होतं सगळं त्याच्यानंतर बघा तुम्ही ते कुठपर्यंत पाहिलं तुम्ही चौथी पर्यंत तिसरी पर्यंत पाहिलं चौथीला तुम्हाला अपूर्णांक आले बरोबर ना मग अपूर्णांक म्हणजे काय ते समजून घेतलं मग परत त्यांची बेरीज केली गुणाकार करा पाहत नंतर तुम्ही रिअल नंबर मध्ये आले पुढं सातवी आठवीला परत त्यांची बेरीज वजा गुणाकार बाजार आणि अकराला आपण कॉम्प्लेक्स नंबर शिकतो तसं फंक्शन तसं तसं आहे म्हणजे सगळ्यांमध्ये काय असतो अल्जेब्रा असतो गुणाकार बेरीज वजा किंवा तर हे काय असते आपल्याला करता आलं फंक्शन मध्ये पण त्याच्या आजव्या होत असतात कशावर बघा हे पेंट जी फंक्शन विथ डोमेन ए बी दे द फंक्शन ए प्लस बी
f of x, sorry, f plus g, f minus g, f into g, and f upon g are the defined on a, b. म्हणजे आता a आणि b दोन इंटरवल्स आपल्या ठिकाणी घेतले, त्यांचे इंटरसेक्शन पॉईंट मधून हे डिफाईन झालेले आहे. आता पहिला ऑपरेशन कोणते करायचे आहे, f प्लस g ऑफ x. तर हे काय सांगतं, याचं ऑपरेशन सरळ सरळ करायचं, डायरेक्ट f ऑफ x प्लस g ऑफ x. म्हणजे दोघांच्या गरजेवरती x आपल्याला होत असतो, दोघांना x काय करतो आपण सेपरेट करायचा, प्रत्येक f ऑफ x आणि g ऑफ x आपण असं बेरीज करू शकतो. दुसरे केस आपल्याला सांगताय f मायनस g ऑफ x, आता f ऑफ x मायनस g ऑफ x, म्हणजे जर तुमचे दोघांमध्ये जर तुम्हाला वजाबाकी सापडत आपण फंक्शन मध्ये मग काय करणार आहे, वजाबाकीच करणार. तिसरा प्रकार f इंटू g ऑफ x, तर उत्तर काय मिळेल, f ऑफ x इंटू g ऑफ x. आणि चौथा प्रकार आहे f अपॉन g ऑफ x, याचा अर्थ असा होतो f of x divided by g of x, but g of x हा काय असता कामा नाही, झिरो असता कामा, तेव्हा आपल्याला त्यांचे भागाकार करता येऊ शकतो दोन्हीच. तो झिरो असेल ते झिरो जात भागाकार करता येत कवत साहेब. ओके ठीक आहे, पहा आता याच्यावरती आपले एक नंबर पाहिजे. आता काय पाहिला, अल्जेब्रा फंक्शन पाहिला, बेरीज वजाबाकी गुणाकार आणि भाग. आता प्रत्यक्षात पाहिजे आपला काय मिळेल सोल्युशन, गिवन दॅट काय दिलंय मला, f ऑफ x दिलंय, किती दिलंय x स्क्वेअर प्लस 2, g ऑफ x किती दिलंय मला 5x मायनस 8. ठीक आहे, आता विचारलेला पाहिला प्रश्न काय मला, f ऑफ f प्लस g ऑफ x हा निकाल मिळवा, म्हणजे काय सांगितलं आपण, f ऑफ x प्लस काय करा, g ऑफ x फाइंड आउट करा. काय उत्तर येईल, f ऑफ x प्लस g ऑफ x, f ऑफ x ची किंमत किती, तर x स्क्वेअर प्लस किती 2, g ऑफ x ची किंमत किती 5x मायनस किती आला 8. दोघांची बेरीज जर केलं उत्तर काय, x स्क्वेअर 8 5x इनर मायनस 6, बरोबर आहे. मग आता हे जर आलं तर आपल्याला काय विचारणार आहे, f ऑफ x सॉरी किंवा f प्लस g ऑफ एकची किंमत काय काय सांगितलं, 1, म्हणजे उत्तरात पण काय ठेवायचं सांगितलं, 1 ठेवायचं, म्हणजे 1 स्क्वेअर 8 5 इंटू 1 इंटू मायनस 6. बरं सांगा उत्तर किती आलं, 1 6 प्लस 6 आला 6 मायनस 6, उत्तर किती आला 0, म्हणजे 1 जेव्हा ठेवला तेव्हा आमचं उत्तर काय आलं 0. कळलं काय आलं, ओके का. आता दुसऱ्या केस मध्ये आपण जाऊया, f मायनस g ऑफ आणि x काढायचं मग किंवा ठेवायचं, मी तर काय f ऑफ x मायनस जो ची किंमत काय, एक्स स्क्वेअर प्लस 2 मायनस इन ब्रॅकेट 5x मायनस 8, एक्स स्क्वेअर प्लस 2 मायनस 5x प्लस 8, उत्तर किती आलं, एक्स स्क्वेअर प्लस 5x प्लस 8, दिस इज आवर. आता मग विचारलं काय आपण, एफ मायनस जी ऑफ एक ची किंमत किती काय सांगितली, मायनस 2, काय मायनस 2, मायनस 2 स्क्वेअर 5 इंटू मायनस 2 प्लस 8. मला वाटतं हे दोन्ही किटके असेल, इथं आला 4 मायनस 10 प्लस 8, उत्तर किती आलं 4. त्यानंतर तिसरं एक्झाम्पल याच्यातलं, या सर्कल म्हणले सर्कल नाही नसून काय करायचं, बाट करायचं गुणाकार, एफ ऑफ जी ऑफ थ्राईस एम विचार काय नाही, आपल्याला स्वतःला आधी एक्स काढता आला पाहिजे, एक्स काढलं एफ हाफ एक्स इंटू, आता पुन्हा काय करायचं, एक्स स्क्वेअर प्लस 2 इंटू 5x मायनस 8, गुणाकार केलं उत्तर काय करायचं, बघायचं उत्तर येतं 5x³ इन याला गुणा मायनस 8x² इन याला गुणा उत्तर 10x इन याला गुणा मायनस 6 मिळालं, बरोबर. दिस इज फंक्शन f इंटू g ऑफ x. आणि मग विचारले काय आपण, f इंटू g ऑफ किती विचारलं, 3m, मग आपण किंमत ठेवा 5 इंटू 3m ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 8 इंटू ब्रॅकेट 2 मध्ये मायनस 8 इंटू 3m ब्रॅकेट स्क्वेअर प्लस 10 इंटू 3m मायनस 16, ज्या ज्या ठिकाणी सोबत काय ठेवलं आपण 3m इमेज काढतोय आपण. आणि मग उत्तर किती आलं बघा, 5, याचा उत्तर किती आलं 27m³, बरोबर आहे का, तिथे या मायनस 8
9 m square plus 30 m minus 16. Até vou na caixa. Tá, dá 57. Primeiro que fosse 15. Tive. Da anterior, isso fosse 15 m square, que é o Q. Minus 73 m square plus 30 m minus 16. Essa é a palavra que eu tenho que terminar. Aí. A função está lá, meu Deus, né? E f of g of x. E f of x. Após g of x vai ser. E f of x que manda de x squared plus 2. G of x que manda de 5x minus 1. Então, que é igual a manda que é que é zero. Agora é que manda x. E f of g of x. E f of g. Após g. Após que tem que dar a gente a 0. O 0 para 1. 0 squared plus 2 divided by 5 equals 0 minus 1. Obviamente, minus 3, dar minus 1, por 1, por 1. Acho que quando minha saída de que a pessoa do tempo vai notar, tá? De processo que cara, de quando a cara, de quando a cara, de quando a cara, de quando a cara. Adi, função da corunga, não tem que ir montar, que é legal, de tudo dar a cara, de tudo, o trio, o tu que escreveu, o quando tu lá, que é legal, tá? Pronto. Agora, de quando tu lhe dá a mãe, a pessoa do tempo, a tua pessoa, a pessoa do tempo, a pessoa दूसरा प्रश्न मैं आपको मार दूसरा प्रश्न आपको उत्तर दे दूं कहाँ है ये पर एक स्काई क्यों दे दूं ये बस दैट ये पर एक सिंगल तो फाइव एक्स के और जो आप एक सिंगल तो रूट ऑफ फोर माइनस असल में ये था अंतिम वाला विचार लेकिन दो में इंसान है अतः मगर शापन ये जो सी एफ प्लस जी तो आई एफ इक्वल जी ये जो स्पार्क होता है सबको बोर्ड डोमेन दर्ज करता है ये उत्तर डोमेन कौन होता है ए अन्य दूसरा डोमेन कौन होता है बी मैं आपको देखते हैं मुझे काय के तो मैंने इंटरसेक्शन किया था काय के तो तुम्हारा शेप डेफिनेशन मुझे काय के तो आप इंटरसेक्शन वे कॉमन पॉइंट होती है ऑपरेशन डालने तो वे जो कॉमन पॉइंट मैं आता काय का पॉइंट यहाँ अन्य ऐसा बी का है ऐसा शब्द आता है। वो मतलब सामने ये चीज़ कि मुद्दा ये और है। इतना मतलब है कि बी डोमेन ऑफ़ योर टॉपिक्स इज़ या इज़ मतलब क्या है? एक जगह कितनी पॉइंट करता है तो नहीं क्यों सकता? जैसे कि तुम्हारा उत्तर एक करते कहीं दिख रहा है। कौन-कौन कितने की मतलब है? सगड़ा चीन का जरूर लेना होता है क्या ना उत्तर प्रत्येक आलम उत्तर में वाला तो क्या था तीसरे लोगों ने किया था माइनस एक मिनट दो किसी किसी पर था ना मुझे टोटल रियल नंबर था अतः दो में ना जी दो में और जी संकेत जगह लेकर मैं क्या संकेत नहीं तो क्या काय गलत बने जाते मैं तो दो मिनट कांड साथी काय कर इसे 4 माइनस 6 आपका सात सौ पैंतीस का दो मिनट करने का नहीं पॉजिटिव नंबर बड़ा सा करें करें कि पर दो नंबर तो क्या करना चाहते हैं तो बोल दो नंबर करने का करें ठीक है विजय को तो दूर हो जाएगा मुझे हार नंबर का सात सौ पैंतीस पॉजिटिव मुझे इसका सात सौ पैंतीस 4 विजय को करना है ओके ना एक्स वन अगर चला ना सब भाई कितना अपना सुन चुके एक्स वन अगर चला ना सब भाई फोर पिक्चर मतलब चलाना आज दबाए पर एक चीज की मुझे तो परफेक्शन लाग असल त्याग वास्तव में उत्तर क्या है पॉजिटिव परफेक्शन मोड अगर लाएगा तो आपका पांच दिन का उत्तर निगेटिव आला अपने उत्तर खराब कर देता है मैं आता है तो क्या डोमेन ऑफ जी कैसा है तो डोमेन ऑफ फंक्शन जी कैसा है तो भी माइनस इंटरव्यू तो बंद क्या ओपन साइड कोर पर इंटरव्यू शक्ता तुमसे उत्तर ही था। वहाँ तो दो बार मतलब इंटरसेक्शन क्या होता है? माइनस इंटरवल टू इंटरवल इंटरसेक्शन में माइनस इंटरवल टू फोर क्या होता है? तुम तो लोग मिलेगा सिर्फ एक टाइटल वाला। हाँ माइनस इंटरवल टू इंटरवल इंटरसेक्शन माइनस इंटरवल टू फोर मुझे बता सकता है कि साइंटिफिक है। ये तो माइनस इंटरवल टू इंटरवल इंटरसेक्� माइनस इंफिनिटी टू फोर हाथ तुम तक आया ना कॉमन पॉइंट जाना
लक्षात जसा यांच्या किती पर्यंत आला आपण मायनस थ्री ग्रेड टू फोर. आता एक मिनिट आपल्या ठिकाणी ग्रेड टूला इक्वल टू पाहिलं इथं फोर इक्वल टू येऊ शकतं म्हणजे आपल्याला क्लोजिंग करून घेता येईल. कारण हा डोर हा जो असता पाहिजे कसा मी स्ट्रिक्टली ग्रेटर त्यांना इक्वल टू झिरो असं जरी चालतं कारण किंवा ऋण झिरो असं तरी उत्तर काढता येतं. म्हणून आपण इथे स्ट्रिक्टली ग्रेटरला हा स्ट्रिक्टली लेजर असं आलं पाहिजे. आता आपल्याला डोमेन कळाला. कोणा डोमेन कळाला? दोन्ही पक्ष ज्या ज्या वेळेस एकत्र होते त्याचा डोमेन आपल्याला. मग आता एम प्लस जी ऑफ एक्स मग आता ह्या फंक्शनचा डोमेन आपल्याला काढायचा. मग काय सांगणार डोमेन? याच्यात डोमेन अजिबात बदलणार नाही. याचा डोमेन काय राहणार? सेमच राहणार आहे, बदलणार नाही. काहीच बदलण्यास याच्यामध्ये मी तर म्हणत हेच दे डोमेन ऑफ एफ प्लस जी इज मायनस कोणती किंमत दिली आम्हाला उत्तर मिळणार आणि उत्तर मिळणार नाही होणार. चला दुसऱ्या सेटचा डोमेन पाहू. एफ मायनस जी ऑफ एक्स सॉरी एफ इन्फिनिटी म्हणून इथे देखील डोमेन आपण काय म्हणताय? इथे तुम्ही कोणती किंमत घेतली तरी उत्तर येणार आहे, उत्तर आल्याशिवाय राहणार नाही. कोणती किंमत घ्या इंटरव्हल मध्ये उत्तर येणार याच्यापेक्षा इंटरव्हल मध्ये जायचं नाही, याच्यातच गप्पा मारायचं. कारण कॉमन पॉईंट मध्ये आपण हे तयार केलेले हे जे प्लस मायनस इन टू डिव्हिजन हे सगळं दोघांच्या इंटरसेक्शन पॉईंट मध्ये आलं. म्हणून डोमेन हा बीच झाला, याचा डोमेन हा झाला, याचाही डोमेन काय झाला? हाच होणार आहे डे डोमेन ऑफ एफ इंटू जी इथं सगळ्याला जसं मायनस इन टू तिथं फोर झाला असं आहे ना. फक्त याचा डोमेन बाबत गप्पा मारा एफ अपॉन जी ऑफ एक्स च्या गप्पा मारा डोमेन संदर्भात काय नाही फंक्शन कसं फंक्शन एफ ऑफ एक्स किंवा एफ ऑफ एक्स इथं मला गुणाकार वगैरे कसं आहे करण्याची गरज पडते नाही. एखादं वाटतं ते मी करू शकता एफ ऑफ एक्स प्लस जी ऑफ एक्स काय गुणाकार काय एक्स क्यू आणि प्लस रूट फोर मायनस काय एकत्रीकरण होणार नाही. इतर एफ ऑफ एक्स इंटू जी ऑफ एक्स काय पाठवणार नाही काय एक्स क्यू इंटू रूट इथं काय एकत्रीकरण होण्यासाठी तुमचा डोमेन हाच घेता येईल परंतु एखाद्या किमतीला हे उत्तर येणार नाही. कोणती किंमत आहे? फोर. ज्या वेळेस तुम्ही एक्सप्रेस एक्झॅक्ट पॉइंट असाल ना त्यावेळेस गंमत काय होणार आहे? हा छेद झिरो होणार. आणि जेव्हा छेद झिरो होईल अंशात किती किंमत असू द्या तरी त्याचं उत्तर आपल्याला दाखवता येत नाही. दाखवता येतं उत्तर काय म्हणा लागल डोमेन ऑफ दी डोमेन ऑफ एफ अपॉन जी इज काय सांगतात मायनस थ्री टू ओपन साईड किंवा तुम्ही फोर दाखवा इथं मला एक्स सेट एक्स देखील असं करण्यापेक्षा डायरेक्ट असं दाखवा नऊ पर्यंत जवळपर्यंत फोर तुम्हाला घेता येणार एक्स सेट पर्यंत गरज पडणार कळलं. आता हा डज नॉट डिफाइन कधी होणार आहे विच इज डज नॉट डिफाइन त्याचं उत्तर येणार नाही कधी ऍट एक्स इक्वल टू फोर ला उत्तर येणार नाही. कारण त्यावर छेद काय होणार आहे? वरती पन्नास दिलंय आणि खाली छेद झिरो आहे तर याच उत्तर दाखवता येईल. डज नॉट वरती झिरो आहे खाली पन्नास आहे उत्तर दाखवता येईल तर झिरो पण उलट ज्यावेळेस जेव्हा झिरो छेदामध्ये असतो त्यावेळेस आपल्याला त्याचं उत्तर दाखवता येत नसतं. आणि म्हणून याचा डोमेन काय म्हणतात डोमेन किती आला मायनस इन्फिनिटी टू फोर पर्यंत फोरच्या पुढे जायचा. ओके ठीक आहे.